उन्हाळी सुट्टीत मोठ्या प्रमाणात कोकणवासीयच नव्हे तर पर्यटक देखील कोकणाला पहिली पसंती देत आहेत. कोकण किनारपट्टीवर धमाल करण्यासोबतच पर्यटकांना भुरळ पडते ती रायगड किल्ल्याची. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याची राजधानी अर्थात किल्ले रायगड. सद्यस्थितीत किल्ल्याची दुरावस्था झाली असली तरी या किल्ल्याबाबतचं आकर्षण दिवसेंदिवस वाढताना दिसते. त्यामुळे तिथे शिवप्रेमींबरोबरच पर्यटकांचीही रेलचेल पाहायला मिळते. मी फक्त पुस्तकांमध्ये मुलांना शिकवते, तुम्ही आपला रायगड असं आहे तसं आहे, अशा खिंडी आहे तशा खिंडी आहे, आपले माळवे होते ते कसे करत होते, महाराज कसे वागत होते. पण आज बघितल्यावर असं वाटतं की खरंच त्यांना खरंच सॅल्यूट करायला पाहिजे की कशा स्थितीत ते राहिले असतील. मुघल स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असलेल्या रायगडावर विविध मनोरे, धान्याचं कोठार, राणी महाल, राजदरबार, नगारखाना, हिरकणी बुरुज, जगदीश्वराचं मंदिर, गंगासागर तलाव, टकमकटोक, महाराजांची समाधी ही महत्वाची ठिकाणं. यातील बऱ्याच वास्तू काळाच्या ओघात जीर्ण किंवा नष्ट झाल्या असल्या तरी त्यांच्या खुणा आजही प्रेरणादायी ठरतायत. त्यामुळेच रायगडाचं आकर्षण आजही कायम आहे, किंबहुना ते वाढतंय. इथे आल्यानंतर महाराजांच्या ज्या पाऊल खुणा आहेत किंवा महाराजांचे जे कार्य आहे ते इतकं व्यवस्थित आणि इतकं सिस्टमॅटिक होतं की आता जाणीव झाली की आज सुद्धा आपण त्यांची बरोबरी करू शकत नाही. या छत्रपती शिवाजीच्या किल्ल्यावरती एक संवर्धनाचे केंद्र सरकारने जे पाऊल उचललेलं आहे ते खूप चांगलं पाऊल उचललेलं आहे. आणि एक किल्ले संवर्धनाचे महाराष्ट्रात झालं पाहिजे आणि हे आमच्यासारख्या लोकांना आणि आमच्या पुढच्या पिढीला एक चांगलं प्रेरणास्त्रोत्र होईल. गाईडची सुविधा असल्यानं किल्ल्याची खडानखडा माहिती मिळतेच, सोबत रोपवेची सुविधा असल्यानं पर्यटकांना अधिक कष्ट न घेता किल्ल्यावर सहज पोहोचता येतं. ह्या शनिवार रविवारपासून गर्दी पर्यटकांची वाढलेली आहे आणि नक्कीच असं वाटतंय की ह्या वर्षी आणखी गर्दी वाढेल. साधारण हजारो पर्यटक आपल्याकडे येतात पण दिवसाभरामध्ये, पण आपली जी कॅपॅसिटी आहे त्या हिशोबाने आपण तासाला 100 ते 125 पर्यटक आपण वरती घेऊन जातो. रायगडच्या संवर्धन आणि विकासासाठी सरकारनं 600 कोटी रुपयांचा आराखडा तयार केलाय. त्याच्या कामालाही सुरुवात झाली, त्यामुळे येत्या काळात किल्ले रायगडाचं रूप आणखीनच पालटेल आणि त्यामुळे पर्यटकांच्या संख्येतही वाढ होईल यात शंका नाही. प्रफुल्ल पवार, झी मीडिया, रायगड. फ्री 24 तास रहा एक पाऊल पुढे.